वेलकम टू अवर YouTube चैनल। टुडे वी विल लर्न फ्यूचर टेंस मध्ये आज आपण शिकणार आहोत सिंपल फ्यूचर टेंस। आता फ्यूचर टेंसचा वापर नेहमी कसा होतो हे आपण याच्यामध्ये शिकणार आहोत। इथे सिंपल जाय फॉर्म्युला आहे सिंपल फ्यूचरचा, सब्जेक्ट प्लस शाल और विल प्लस वी1 फर्स्ट फॉर्म ऑफ द वर्ब आणि नंतर ऑब्जेक्ट। आता शाल आणि विल हे आलं म्हटल्यावर सिंपल फ्यूचर आणि त्याच्यापुढे वी1 आलं म्हटल्यावर सिंपल फ्यूचर। इथे छोटासा कंस्ट्रक्शन बघूया आपण। विल हे हेल्पिंग वर्ब म्हणून वापरलेलं आहे बघा। तर इथे सगळे सब्जेक्ट आहे, आय विल मी करेल किंवा मी करणार, यू विल तू करशील किंवा तू करणार आहेस असं येतंय। बघा आय विल प्ले असं जर एक वाक्य घेतलं असे एक एक वाक्य आपण बनवू शकतो। आय विल प्ले मी खेळणार आहे किंवा मी खेळेल, यू विल प्ले असे एक एक वाक्य तुम्ही करून बघायचं आहे आणि याचे जेवढे प्रॅक्टिस होईल तेवढी करायची आहे। ते अफर्मेटिव सेंटेन्स तुम्हाला मिळतील, नंतर त्याचे निगेटिव्ह आणि अफर्मेटिव क्वेश्चन निगेटिव्ह क्वेश्चन ते करायचे। तर इथे पहिला प्रश्न आपण बघूया। त्याच्या आधी इथं सांगतो की एक लक्षात घ्यायचं, मराठी मध्ये ज्यावेळेस वाक्य होतील त्यावेळेस शेवटी मी करणार आहे नार आहे हे लक्षात ठेवायचं किंवा करेल खाईल अशा अर्थाने ते येत जातील। तर पहिलं वाक्य बघा, आय विल रीड अ बुक। आय विल रीड अ बुक इथे आय कशाचं काम करतोय, आय काम करतोय सब्जेक्टचं। फॉर्म्युल्यानुसार अप्लाय करून बघा, आय कशाचं काम करतोय सब्जेक्ट। शाल आणि विल याच्यापैकी हेल्पिंग वर्ब म्हणून इथं विल वापरलेले आहे, हेल्पिंग वर्ब म्हणून इथं वापरलेले विल। आता शाल कुठे वापरायचं आणि विल कुठे वापरायचं याच्याबद्दल क्लिअरिफिकेशन एक मिनिटात मिळेल, फक्त आधी लक्षात घ्यायचं इथं सध्या विल वापरलेले आहे। आय विल रीड, रीड हे काय आहे, हे आहे वी वन, वी वन अ आर्टिकल आहे आणि बुक काय आहे ऑब्जेक्ट आहे। आय विल रीड अ बुक हे झालं अफर्मेटिव्ह सिंपल फ्युचरचं वाक्य। त्याला निगेटिव्ह करायचंय नेहमीप्रमाणे रूल आपला हेल्पिंग वर्बच्या नंतर नॉट टाकायचं। आय विल नॉट रीड अ बुक मी पुस्तक वाचणार नाही किंवा मी पुस्तक असंच येईल मी पुस्तक वाचणार नाही। आय विल नॉट रीड बुक, तुम्ही विल नॉट चा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म सुद्धा घेऊ शकता। विल नॉट चा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म होतो वोंट, त्याला अपॉस्ट्रॉफी वापरून वापरायचं। आणि अफर्मेटिव्ह क्वेश्चनच्या वेळेस आता बघा, इथे हेल्पिंग वर्ब म्हणून सुरुवात केलेली ती सुरुवात केलेली आहे शालने, इथं विल वापरलेला नाहीये। ज्यावेळेस सब्जेक्ट म्हणून तुम्हाला आय आणि वी हे दोन सब्जेक्ट असतील, हे दोन प्रोनाऊन जे सब्जेक्टचं काम करत असतील त्यावेळेस तुम्हाला हेल्पिंग वर्ब म्हणून क्वेश्चन स्टार्ट करताना विलने क्वेश्चन स्टार्ट करता येत नाही आणि करायचा पण नाही, केल्यास तो ग्रॅमॅटिकली रॉंग ठरतो। त्यामुळे तुम्ही तिथे क्वेश्चन स्टार्ट करायचा तो शालने स्टार्ट करायचा जर सब्जेक्ट आय आणि वी असतील तर। इथं आता सब्जेक्ट कोण आहे आय, म्हणून तिथं विल ऐवजी विल आय रीड अ बुक असं म्हटलं तर चुकीचं ठरणार, म्हणून तिथे काय केलंय शाल आय रीड अ बुक मी पुस्तक वाचणार आहे का, आणि इकडं शाल आय नॉट रीड अ बुक मी पुस्तक वाचणार नाही का अशा अर्थाने हे निगेटिव्ह बनलेले। हेल्पिंग वर्ब आधी घेतलं नंतर सब्जेक्ट घेतला आणि अफर्मेटिव्हच्या वेळेस मग नंतर वी वन आणि नंतर ऑब्जेक्ट आणि शेवटी क्वेश्चन मार्क। आणि निगेटिव्ह क्वेश्चनच्या वेळेस हेल्पिंग वर्ब आधी नंतर सब्जेक्ट नंतर नॉट वी वन आणि नंतर ऑब्जेक्ट आणि शेवटी क्वेश्चन मार्क। हे फर्स्ट वन एक्झाम्पल होतं ते लक्षात घ्यायचंय। त्यानंतर इथे बघा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म असतील, विल विल नॉट चा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म करायचा असेल तर तो वोंट होणार, शाल नॉट चा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म सुद्धा होतो बऱ्याचदा वापरला जातो तर त्याला शांत होतं एस एच ए एन वरती अपॉस्ट्रॉफी आणि नंतर टी। आणि आता एक छोटी गोष्ट सांगायची की व्हॉट्स द बेसिक डिफरन्स इन बिटवीन शाल अँड विल, शाल आणि विल याचा बेसिक डिफरन्स काय। मग आयच्या पुढे विल लावलं तरी चालतं आणि शाल लावलं तरी चालतं, मग आपण नेहमी बऱ्याचदा विल का घेतो शाल फक्त ह्या क्वेश्चनच्या वेळेस बनवायसाठीच का घेत असतो। इथे लक्षात घ्या की आय विल विन मी जिंकणार आहे असा अर्थ होतो किंवा मी जिंकेल असा अर्थ होतो, आणि आय शाल विन ह्याच्यातला अर्थ काय होतो ह्याचा पण अर्थ मी जिंकणार आहे असा होतो, पण त्या मी जिंकणार आहे मध्ये जरा जास्त जोर येतो म्हणजे मराठीमध्ये आपण त्याचा अर्थ घेऊ शकतो मी जिंकणारच आहे। आय शाल विन म्हटलं तर मी जिंकणारच आहे किंवा मी जिंकेलच त्याच्यामध्ये एक प्रकारचा जरा जास्तीचा कॉन्फिडन्स शाल मध्ये असतो आणि विल मध्ये तसं नसतं। आय विल विन मी जिंकेल आणि आय शाल विन मी जिंकेलच किंवा मी जिंकेल अशा अर्थाचे हे दोन बेसिक डिफरन्स आहे शाल आणि विल मध्ये। एक्झाम्पल्स पहिले एक्झाम्पल आहे बघा, दुसरे एक्झाम्पल तुमचं घ्या, अफर्मेटिव्ह सेंटेन्स आहे फ्युचर मधलं, वी विल प्ले क्रिकेट। आता इथे वी कशाचं काम करतोय, वी सब्जेक्टचं काम करतोय, विल हेल्पिंग वर्ब आहे
प्ले हा आहे मेन वर्ब आणि क्रिकेट आहे ऑब्जेक्ट. मराठी मध्ये बघा कसं होईल, आम्ही क्रिकेट खेळणार आहोत किंवा आम्ही क्रिकेट खेळू असं सुद्धा म्हटलं तरी जमतो. वी विल प्ले क्रिकेट. आता निगेटिव्ह वर्ब आहे दरवेळेप्रमाणे हेल्पिंग वर्बच्या नंतर नॉट टाकायचं. वी विल नॉट प्ले क्रिकेट हे झालं निगेटिव्ह, आम्ही क्रिकेट खेळणार नाही. आम्ही क्रिकेट खेळणार आहोत का किंवा आम्ही क्रिकेट खेळू का असं जर म्हटलं तर पुन्हा लक्षात काय घ्यायचं आता स्टार्टिंग कशाने केलेली आहे, इथं स्टार्टिंग केली आहे शालने. का, कारण सब्जेक्ट कोण आहे वी. ज्यावेळेस सब्जेक्ट फक्त आय आणि बी हेच असतील त्याच वेळेला अफर्मेटिव्ह निगेटिव्ह क्वेश्चन बनवायच्या वेळेस तो हेल्पिंग वर्ब आपण स्टार्टिंगला क्वेश्चन बनवताना घेतो तो हेल्पिंग वर्ब कोणता असला पाहिजे, फ्युचरमध्ये शाल असला पाहिजे. म्हणून शाल वी प्ले क्रिकेट, आम्ही क्रिकेट खेळू का किंवा आम्ही क्रिकेट खेळणार आहोत का असं वाक्य बनेल. आणि निगेटिव्ह बनवताना शाल वी नॉट प्ले क्रिकेट, आम्ही क्रिकेट खेळणार नाही का किंवा इथं शाल वी नॉट ऐवजी तुम्ही शांट बी असं घेतलं तरी जमेल. आणि इथे सुद्धा वी नॉट ऐवजी डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म घेतला वोंट घेतलं तरी जमेल, नो प्रॉब्लेम. शाल वी नॉट प्ले क्रिकेट, आम्ही क्रिकेट खेळणार नाही का असा हा याचा अर्थ होईल. हे होतं सेकंड वर एक्झाम्पल. इथे आणखी एक एक्झाम्पल बघू थर्ड वर. आता एक एक्झाम्पल आयचं बघितलं, एक एक्झाम्पल बीचं बघितलं. आता इथे देचं एक्झाम्पल बघूया. दे विल कम टू गोवा, ते गोव्याला येतील. दे आहे सब्जेक्ट, विल आहे हेल्पिंग वर्ब, कम आहे मेन वर्ब, टू ह्याला प्रपोजिशन जोडलेलं आहे आणि गोवा आहे ऑब्जेक्ट. तर निगेटिव्ह करताना तसंच हेल्पिंग वर्बच्या नंतर नॉट टाकायचं. दे विल नॉट कम टू गोवा, ते गोव्याला येणार नाही. आता पुन्हा लक्षात घ्यायचं इथं शाल नाही वापरलेलं. का नाही वापरलेलं, इथं सब्जेक्ट दे. जेव्हा सब्जेक्ट फक्त आय आणि बी असतील तेव्हाच क्वेश्चन बनवताना शाल वापरायचं. विल दे कम टू गोवा, ते गोव्याला येणार आहेत का किंवा ते गोव्याला येतील का असा प्रश्न होईल. विल दे नॉट कम टू गोवा, ते गोव्याला येणार नाहीत का असा एक प्रश्न होईल. हे दोन एक्झाम्पल आहेत. आणखी काही एक्झाम्पल तुम्हाला मी प्रॅक्टिससाठी देणार आहे. सिंगल फ्युचरची प्रॅक्टिस करण्यासाठी इथे तुम्हाला पाच एक्झाम्पल दिले आहेत. आय हॅव गिव्हन फाईव्ह एक्झाम्पल्स टू यू फॉर प्रॅक्टिसिंग ऑफ सिंगल फ्युचर टेन्स. सो आय विल गिव्ह दॅट फाईव्ह एक्झाम्पल्स. फर्स्ट वन एक्झाम्पल इज प्राइम मिनिस्टर मोदी विल गिव्ह स्पीच टुमारो. उद्या नरेंद्र मोदी सर स्पीच देणार आहेत. तर याचं तुम्हाला अफर्मेटिव्ह अफर्मेटिव्ह दिलेलंच आहे. निगेटिव्ह अफर्मेटिव्ह क्वेश्चन निगेटिव्ह क्वेश्चन असं सगळ्यामध्ये करायचं आहे. राम विल लिसन अ स्टोरी, राम गोष्ट ऐकेल किंवा राम एक गोष्ट ऐकणार आहे. ही विल ड्रॉ अ पिक्चर, तो एक चित्र काढणार आहे किंवा तो एक चित्र काढेल. राजू विल डू हिज होमवर्क, राजू त्याचा होमवर्क करणार आहे. आणि वी विल गो टू स्कूल, आम्ही शाळेत जाणार आहोत. तर हे पाच एक्झाम्पल्स आहेत. याहीपेक्षा जास्त तुमच्याकडे जितके वर्ब्स असतील तितकी जास्तीत जास्त प्रॅक्टिस तुम्ही करायची आहे. इन द नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर वी विल स्टडी अबाउट कंटिन्युअस फ्युचर टेन्स. कंटिन्युअस फ्युचर टेन्स शिकणार आहोत आणि नंतर फ्युचर टेन्स कम्प्लीट झाल्यानंतर आपण पुढे मॉडल ऑक्झिलरीज आणि इतर सगळ्या गोष्टींकडे जाणार आहोत. तुम्ही अभ्यासामध्ये लागून राहायचं आहे. यू शुड कीप युअर स्टडी, तुमच्या अभ्यास तुम्ही ठेवला पाहिजे. ओके, थँक्यू. स्टे होम, स्टे सेफ. आणि आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांनाही शेअर करा. थँक्यू, थँक्यू सो मच.